दळायला बसली जनाबाई का देवाचं नाव घ्यायची. कान्हाई दळीन मी एकली, कान्हाई दळीन मी एकली. जगाचा मालक विटेवर उभा आहे, कमरेवर हात आहे आणि शेजारी उभ्या असलेल्या रुक्मिणीला विचारतोय मी जाऊ का, मला जणी बोलावते. आणि हेच तर भांडणाचं कारण आहे. रुसलेल्या रुक्मिणीचं मंदिर आहे पंढरपुरात. रुक्मिण रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. कोण आहे म्हणे दासी जनी, तिची करीतो येणी बनी. हे भांडणाचं कारण. आवाज द्यावा जगाच्या मालकाला. कान्हाई दळीन मी एकली, ओ दळीन मी एकली. जगाचा मालक विटेवरून उतरायचा, जनाबाईच्या जवळ यावं आणि आवाज द्यावा.